विद्यार्थी मित्रांनो, आपण चौथीमध्ये शिवरायांचा इतिहास पाहिला की नाही तुम्ही? शिकत असताना शिवरायांच्या धाडसाचे, कर्तृत्वाचे तुम्हाला भरपूर काही आनंद तुम्ही घेतलेला आहात. मग आपण बारकाईने जर विचार केला तर पहा की शिवरायांचा जन्म हा 400 वर्षापूर्वी होऊन गेला. म्हणजे आजपासून 400 वर्षापूर्वी ज्या काही घटना घडलेल्या आहेत, या घटना तुम्ही शिकलात. मग इति म्हणजे काय? इथून पाठीमागे जे काही घडून गेलेलं आहे त्याचा अभ्यास करणे. बरोबर. आपण व्यवहारामध्ये, दैनंदिन जीवनामध्ये काही ज्या घटना आहेत त्या सांगताना काळाचं मोजमाप आपल्या गरजेनुसार करतो. जसे की आपण काय म्हणतो की आत्ता, उद्या, दुपारी, संध्याकाळी किंवा परवा, काल अशा आपल्या सोयीनुसार आपण काळाची, वेळेचं मोजमाप करतो. म्हणजे जेव्हा आपण आत्ता म्हणतो म्हणजे चालू स्थिती, त्याला आपण मराठीमध्ये वर्तमान काळ म्हणतो. काल, यापूर्वी, याला आपण भूतकाळ म्हणतो. म्हणजे जी घटना घडून गेलेली आहे त्या घडून गेलेल्या घटनेला आपण काय म्हणतो? भूतकाळ. आणि उद्या, परवा यासारखे जे शब्द आपण वापरतो, तो पुढे घडणारी जी कृती आहे, पुढे घडणाऱ्या ज्या घटना आहेत या दाखवल्या जातात. याला म्हणतात भविष्यकाळ. एवढंच कशाला की आज तुम्ही सर्वजण 5वीला आला, म्हणजे आजपासून म्हणजे तुमच्या जन्माची घटना 5वीच्या वर्गात येईपर्यंत तुम्हाला 10 वर्ष झाले. म्हणजे तुमचा जन्म 10 वर्षापूर्वी झाला. बरोबर. मग आता मला सांगा की तुमचा जन्म 10 वर्षापूर्वी झाला म्हणजे ती घटना कोणत्या काळात येईल? जन्म होऊन गेलेला आहे, कोणत्या काळात येईल? बरोबर, म्हणजे तो झाला भूतकाळ. आता पहा, मग आज तुम्ही किती वर्षाचे आहे? 10 वर्षाचे. बरोबर. मग आज तुम्ही 10 वर्षाचे आहेत, म्हणजे आत्ता 10 वर्षाचे आहे. मग तो काळ कोणता होईल? चालू काळ आहे. सध्या तुम्ही 10 वर्षाचे आहात म्हणजे तो झाला वर्तमान काळ. बरोबर. आणि अजून 10 वर्षांनी म्हणजे पुढच्या 10 वर्षांनी तुम्ही 20 वर्षाचे व्हाल. म्हणजे तुम्ही 20 वर्षाचे आज आहेत का? नाही. अजून 10 वर्षांनी म्हणजे तुमच्या आयुष्यातली पुढचे 10 वर्षे घेतले आहे. म्हणजे तो काळ कोणता? अजून पूर्ण व्हायचे, पुढे येणारे पुढच्या 10 वर्षांनी तुम्ही 20 वर्षाचे होणार आहात म्हणजे तो झाला भविष्यकाळ. मग आता विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या की ज्या कृती किंवा ज्या घटना घडून गेलेल्या आहेत, तुमच्या जन्माच्या आधी घडलेल्या असतील, त्या पाहिला तुम्ही होतात का? नाही. किंवा तुमचा जन्म झालेला आहे त्याच्या पूर्वीच्या घटना तुम्हाला माहित नाही, पण त्या घटनांचा अभ्यास किंवा काय घडलं आहे हे तुम्ही काय केले? ऐकलेलं आहे. मग ते कोणाकडून ऐकलं? तर वेगवेगळ्या माध्यमातून ऐकलं असेल. तुमच्या आई वडिलांनी, आजी आजोबांनी, मित्रांनी किंवा तुमचे जे शिक्षक आहेत हे पूर्वीच्या काळातल्या ज्या घटना घडल्यात ह्या तुम्हाला सांगतात आणि त्या घटनांचा तुम्ही अभ्यास करतात. मग इतिहासामध्ये आपण कसला अभ्यास करतो? चालू घटना आपल्याला वाचतात का? तर इतिहासामध्ये ज्या काही घटना घडून गेलेल्या आहेत, जसं की शिवाजी महाराजांची स्वराज्याचा कालखंड तुम्ही अभ्यासला, मग स्वराज्यात काय घडलं तुम्ही पाहिला होतात का? नाही. पण त्या घटना आज तुम्ही अभ्यासतात. पण ज्या शास्त्रामध्ये अशा प्रकारचा अभ्यास केला जातो की ज्या घटना भूतकाळामध्ये म्हणजे आपल्या आधी घडून गेलेल्या आहेत, त्या घटना समजून घेण्याचे जे शास्त्र आहे त्याला काय म्हणतात? इतिहास असे म्हणतात. लक्षात आलं इतिहास कशाला म्हणायचा? तर पहा, भूतकाळात घडलेल्या घटना समजून घेण्याच्या शास्त्राला इतिहास असं आपण म्हणतो. समजलं इतिहास म्हणजे काय? की अगोदर घडलेली घटना आता वर्तमान काळामध्ये आपण समजून घेतो, त्या घटनेला म्हटलं जातं इतिहास. मग तिसरीमध्ये, चौथीमध्ये असताना तुम्ही परिसर अभ्यास हा विषय अभ्यासलाच की नाही? या परिसर अभ्यासामध्ये तुम्ही अनेक शास्त्रीय पद्धतींचा सुद्धा अभ्यास केला. परिसर अभ्यास ही सुद्धा एक शास्त्र आहे. त्या शास्त्रामध्ये वेगवेगळ्या घटनांचा, मग त्या निसर्गाशी संबंधित असतील, मानवाशी संबंधित असतील किंवा पर्यावरणाशी संबंधित असणाऱ्या घटनांचा आपण अभ्यास केला. पण हा अभ्यास करत असताना कोणी सांगितलं म्हणून आपण लगेच त्यावर विश्वास ठेवतो का? नाही विश्वास ठेवत ना. म्हणजेच एखाद्या शास्त्राचा अभ्यास करताना आपण काय करतो? वेगवेगळ्या घटना जाणून घेतो. ते बरोबर आहे किंवा नाही यावर विश्वास ठेवण्यासाठी आपण अनेक उपाय असतो,
अनेक तर्क वितर्क लावतो, अनेक प्रकारचं संशोधन करतो आणि त्यावरून ते बरोबर आहे की चूक आहे. जसं की तुमचा एखादा मित्र तुम्हाला एखादी गोष्ट सांगितली, पण त्याने खरीच आहे, त्याने सांगितलेली घटना, त्याने सांगितलेली गोष्ट खरी आहे किंवा नाही हे सांगण्यासाठी तुम्ही काय करता ठरवण्यासाठी दुसऱ्या मित्राला विचाराल, त्याच्या जवळचा कोणी असेल त्याला विचाराल, खरंच ते असं झालं का रे? म्हणजे आपण काय केलं, तिथे पुरावा शोधण्याचा प्रयत्न केला. बरोबर आहे की नाही? मग इतिहासामध्ये सुद्धा एखादी घडलेली घटना ही खरी आहे की नाही, त्यावर विश्वास ठेवण्याजोगी ती आहे की नाही, हे ठरवण्यासाठी वेगवेगळ्या शास्त्रांचा अभ्यास केला जातो. तो पुरावा वेगवेगळ्या कसोट्यांवर तपासून पाहिला जातो आणि तो खरा आहे की नाही हे ठरवण्यासाठी वेगवेगळे पुरावे शोधले जातात. यालाच म्हटलं जातं इतिहासाची शास्त्रीय पद्धत. मग इतिहासाची शास्त्रीय पद्धत कशाला म्हणायचं, तर प्रत्येक पुरावा वेगवेगळ्या कसोट्यांवर तपासून तो विश्वास ठेवण्याजोगा आहे किंवा नाही हे ठरवण्याच्या पद्धतीला काय म्हणायचं, इतिहासाची शास्त्रीय पद्धत. मग आता पहा की आपण बऱ्याच वेळा तुमच्या जन्मापासूनचा आपण इतिहास पाहिला की तुम्ही लहानपणी कसे होतात. सहज आता तुम्ही 10 वर्षाचे झाला, तुमचे आई वडील आजी आजोबा तुम्हाला सांगतात फार गमतीने की तू लहान असताना की नाही असं असं करायचास, भिंतीला धरून चालायचास, चालता चालता बोबडं बोलायचास. बरोबर? मग हीच घटना पहा तुमच्या बालपणापासून ते आत्तापर्यंतची घटना. मग तुम्हाला तुमची आई सांगते, आजोबा सांगतात आणि वडील सुद्धा सांगत असतील किंवा तुमचा मोठा भाऊ बहीण सुद्धा सांगतात. पण पहा तुमची एकच घटना की जेव्हा आपण म्हटलं की तुम्ही रांगायला लागलात, बोलायला लागलात, तेव्हा तू असे असे शब्द बोलायचास. पण आपली आई वडील आजी आजोबा जेव्हा आपल्या जीवनातली गतकाळातली भूतकाळातली घटना आता आपल्याला सांगतात, तेव्हा त्यांच्या सांगण्यामध्ये सारखेपणा असतो का? असतो? सगळे सारखंच सांगतात का? नाही, त्यांच्यामध्ये सुद्धा आपल्याला काय जाणवतं, तफावत जाणवते. बरोबर आहे की नाही? मग आपल्याला प्रश्न पडतो की खरंच मी लहानपणी कसा होतो? आजी एक सांगते, आई एक सांगते, मग हे सांगत असताना आपण काय करतो, सरासर विचार खरं कोणतं? तर अशा वेळेस आपण वेगवेगळे ज्या घटना आहेत यांचा सारासार विचार करतो, कोण काय सांगत आहे, सर्वांच्या सांगण्यातलं साम्य काय आहे, बरोबर काय आहे, आणि त्याचा सारासार विचार करून आपण मी आपल्या बालपणातली घटना कशी होती त्यावेळेस आपल्याला काही कळत नाही, मग ती कशी होती हे आपण सारासार वेगवेगळे पुरावे शोधून ठरवतो की नाही असं असेल. मग अशाच पद्धतीने पहा की इतिहासामध्ये सुद्धा वेगवेगळ्या कसोट्यांवर तो पुरावा शोधला जातो. मग आता इतिहासात घडलेली एखादी घटना आहे, मग इतिहासामध्ये घडलेली एखादी घटना जशीच्या तशी आपण पुन्हा ते घडू शकत नाही. जसे की आपण म्हटलं शिवरायांनी स्वराज्याचे तोरण बांधले किंवा तोरणागड जिंकला. आता पहा ही घटना 400 वर्षापूर्वी किंवा 350 वर्षापूर्वी घडली असेल. मग त्यावेळेस शिवराय होते, आता शिवराय आहेत का? मग त्यांचं युद्ध आपण तोरणावर जाऊन करणार आहोत का? नाही. म्हणजे ती घटना आपण इतिहासामध्ये घडून गेलेली जी घटना आहे, झालेले युद्ध असतील किंवा अन्य आलेले प्रसंग असतील, त्या पुन्हा जशाच्या तशा आपण घडवून आणू शकत नाही. पण तरी सुद्धा इतिहासामध्ये ती घटना खरी आहे किंवा नाही हे ठरवण्यासाठी वेगवेगळ्या साधनांचा अभ्यास करावा लागतो. म्हणून अशा वेळेस इतर शास्त्रांची सुद्धा मदत घेऊन ती घटना खरी आहे किंवा नाही हे पाहिलं जातं. यालाच आपण या ठिकाणी किंवा यालाच आपण इतिहास हे एक शास्त्र आहे. इतिहास हा कल्पनेच्या आधारे लिहिला जात नाही, त्या घटनेवर विश्वास ठेवून वेगवेगळ्या कसोट्यांवरती तपासून पाहिले जाते. म्हणून इतिहासाला सुद्धा काय म्हणतात, शास्त्र म्हणतात. मग आता मी तुम्हाला सांगितलं पहा की इतिहासामध्ये एखादी घडलेली घटना खरी आहे किंवा खोटी आहे, मग ही वेगवेगळ्या कसोट्यांवर तपासायची. मग ती कशी तपासायची, तर त्यासाठी इतिहासाची जी साधने आहेत या साधनांचा आपल्याला अभ्यास करावा लागतो. मग जसं की या ठिकाणी इतिहासातली साधने कोणती, तर त्यामध्ये त्या काळात जे वस्तू आहेत, वास्तू आहेत किंवा काही लिखित पुस्तके असतील, ओव्या असतील, कोरीव लेख असतील, शिलालेख असतील, याला आपण इतिहासाचे साधने असे म्हणतो. इतिहासाच्या साधनांचे पुन्हा 3 प्रकार पडतात. एक आहे भौतिक साधने, दुसरं आहे
लिखित साधने आणि तिसरं साधन आहे मौखिक साधने. मग आता यामध्ये पहा, भौतिक साधने कशाला म्हणायचं माहिती आहे? भौतिक म्हणजे जी तुम्हाला वस्तूच्या रूपामध्ये दिसत आहे, त्याला निश्चित अशा प्रकारचा आकार आहे किंवा त्यामध्ये येतं प्राचीन वस्तू आणि वास्तू. आता वस्तू आणि वास्तू यातला फरक लक्षात घ्या. जसं की आपल्या घरामध्ये किंवा आपण वर्ग घेऊया, आपल्या वर्ग किंवा आपल्या शाळेची इमारत ही काय झाली? एक वास्तू झाली, बरोबर. आणि शाळेमध्ये असणारे फळा, टेबल, तुम्ही बसलेले बेंच हे शाळेतल्या काय झाल्या? वस्तू झाल्या, बरोबर. मग तसं पूर्वीच्या काळामध्ये किल्ला, मग किल्ला वस्तू आहे की वास्तू आहे? बरोबर, किल्ला ही काय आहे? वास्तू आहे. मग त्या किल्ल्यामध्ये असणारे जे साहित्य आहे, जसे की त्या काळातल्या तलवारी असतील किंवा युद्धाचं साहित्य असेल, ढाली असतील, लोकांना लागणारे भांडी असतील, ह्या सगळ्या त्या किल्ल्यातल्या झाल्या वस्तू. मग हे झालं भौतिक साधन. पुढचं भौतिक साधन आहे शिल्पे. आता शिल्पे कशाला म्हणायचं? शिळ म्हणजे दगड. मग त्या काळात वेगवेगळ्या प्रकारचे कोरीव स्तंभ असायचे किंवा दगड असायचे, बांधकामासाठी वापरले जायचे किंवा काही मूर्त्या घडवण्यासाठी शिल्पांचा वापर, दगडांचा वापर केला जायचा, त्याला शिल्पे म्हणतात. आणि पुढचं भौतिक साधन आहे नाणी. जसे की आपल्याकडे आता 5 रुपयाचं नाणं आहे किंवा 10 रुपयाचा ठोकळा आहे, त्याला नाणी म्हटलं जातं. अशी जी नाणी आहे त्या राजे महाराजांच्या काळामध्ये किंवा पूर्वीच्या काळामध्ये अशा वेगवेगळ्या प्रकारची नाणी होती. मग अशा साधनांना म्हटलं जातं भौतिक साधने. आता दुसरा इतिहासाच्या साधनांचा प्रकार येतो लिखित साधने. मग आता लिखित, लिहिणे म्हणजे लिहून ठेवलेले. जसे की मग आता लिहून ठेवलेलं पूर्वीच्या काळात आपल्याला काय भेटतो? पहा, आपण सहलीसाठी वेगवेगळ्या किल्ल्यांवर गेलेलो आहोत. तिथे गेल्यानंतर तुम्हाला किल्ल्याच्या ज्या भिंती आहेत किंवा जे स्तंभ आहे, जे दगड आहे, त्या दगडावर काहीतरी लिहून ठेवलेले आहे. पहा, तुम्ही निरीक्षण केलं की नाही? मग त्या ज्या राजाने तो किल्ला बांधला असेल किंवा कोणी त्या ठिकाणचे इतर व्यक्ती आहेत, ती सर्व माहिती त्या दगडावर लिहिलेली असते. किंवा आपल्याकडे सुद्धा आता आपण वेगवेगळ्या प्रकारचं भूमिपूजन करत असताना किंवा एखाद्या वास्तूचं उद्घाटन करताना एक स्टाईलच्या रूपात लिहिलेला दगड असतो, त्याला काय म्हटलं जातं? कोरीव लेख म्हणजे दगडावर लिहिलेलं लेखन. त्याचबरोबर पुढचं लिखित साधन आहे ताम्रपट. ताम्र म्हणजे तांबे. तांब्याच्या पत्र्यावर जे लेखन केलेलं आहे, लिखित स्वरूपात लिहून ठेवलेलं आहे, त्याला म्हटलं जातं ताम्रपट. आता ग्रंथ म्हणजे काय तुम्हाला माहिती आहे? ग्रंथ म्हणजे थोडक्यात पुस्तके, हे लिखित स्वरूपात आहेत. त्यानंतर हस्तलिखित आहे. हस्त म्हणजे हात, हाताने लिहिलेलं, जसं की तुम्ही वहीमध्ये लिहिता किंवा एखादा निबंध लिहून अनेक जण संग्रह करून ठेवता की नाही तुम्ही, अनेक मुलं वेगवेगळे त्यांची कविता, गोष्टी किंवा निबंध वगैरे एखाद्या पुस्तकात सर्व मिळून लिहून ठेवतात, ते हाताने लिहिलेलं असतं, म्हणून त्याला काय म्हणतो आपण? हस्तलिखित. म्हणून हे हस्तलिखित सुद्धा इतिहासाचे लिखित साधन आहे. त्यानंतर पुढचं आहे भुर्जपत्र. भुर्ज म्हणजे झाडांचं पान. मग या झाडांच्या पानावर जे लेखन केलेलं आहे पूर्वीच्या काळामध्ये, त्याला म्हटलं जातं भुर्जपत्र. म्हणजे ही सर्व इतिहासाची झाली लिखित साधने. त्यानंतर पुढचे आहे मौखिक. मुख म्हणजे तोंड. आता मौखिक साधने म्हणजे काय? हे कुठल्याही प्रकारचे लिहिलेल्या स्वरूपात नाही, वास्तूच्या स्वरूपात नाही, तर ह्या काय केलेल्या आहे की एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीला सांगण्यात आलेल्या गोष्टी असतात. म्हणजे आपल्या आधीच्या लोक जे आहेत त्याला आपण आपले पूर्वज म्हणतो. आपल्या पूर्वजांनी आपल्या वडिलांना काही गोष्टी सांगितल्या असतील, आपले वडील पुन्हा त्या गोष्टी काय करतात? आपल्याला सांगतात, आपण आपल्या पुढच्या पिढीला सांगतो. म्हणजे एकाकडून दुसऱ्याकडे. मुखोद्गत म्हणजे काय? तोंडाने एकाकडून दुसऱ्याला सांगितलं जातं. कुठल्याही प्रकारचं लिहिलेलं नाही किंवा वास्तूच्या रूपात ते नसतं. अशा प्रकारची जी साधने आहेत त्याला म्हटलं जातं मौखिक साधने. मग असे मौखिक साधने कोणते? तर कथा, कहाण्या, जात्यावरील ओव्या. आता जात्यावरील ओव्या तुम्हाला माहिती आहेत. त्यानंतर लोकगीते, यांना म्हटलं जातं इतिहासाची मौखिक साधने. मग आता पहा की इतिहासात घडलेली घटना ही वेगवेगळ्या कसोट्यांवर तपासून कशी पाहिली जाते? तर इतिहासाची जी साधने आहेत
या सर्व साधनांचा विचार त्या घटनेमध्ये केला जातो. जसे की आपण शिवरायांचंच उदाहरण घेऊया. मग त्या ठिकाणी शिवरायांनी आपण म्हणूया की जो रायगड आहे, या रायगड ही शिवरायांनी आपली राजधानी बनवली. मग खरेच ते शिवराय होते का? त्यांनी ही राजधानी बनवली का? तिथे कोणकोणते साधने आहेत? मग हे पाहण्यासाठी तुम्ही काय करा, प्रत्यक्ष आपल्याला रायगडावर जावं लागेल. मग रायगडावर जाऊन तिथे तुम्ही भौतिक साधने काय पहा, वस्तू पहा. म्हणजे रायगडावर असणाऱ्या वस्तू कोणत्या होत्या. त्यानंतर वास्तू म्हणजे रायगडचा किल्ला अभ्यासाल. मग तिथले शिल्पे नाणे पहा. त्यानंतर तिथे लिखित स्वरूपात काही साधने आहेत का, यांचा अभ्यास करा. मग आपले आत्ताचे लोक जे काही वर्णन करतात त्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून ती घटना खरी आहे किंवा नाही हे आपण त्या मदतीने ठरवू शकतो. अशा प्रकारे इतिहासातील घटना खरी की खोटी हे ठरवण्यासाठी इतिहासाच्या जी भौतिक साधने आहेत या साधनांचा आपल्याला उपयोग होतो. इथपर्यंत समजलं. राहिलेला भाग आपण पुढच्या तासाला पाहूया.